क्रॅब तंदुरी आहे, पापलेट फ्राय, त्याच्यानंतर प्रॉन्स चिली, तवा फ्राय सुरमय, तंदुरी पापलेट, पहाडी टिक्का, मलाई टिक्का, सुरमय. हे 12 जण अक्षरशः तुटून पडलेत. हे बघा आई काय खातं? पापलेट. पापलेट का सुरमय आहे? सुरमय. काय डोळ्यात झापड दिली घ्या तुझ्या. होय होय. आणि पापलेट पण पापलेट आहे. मनीष खाता पहाडी टिक्का आणि चिकन लॉलीपॉप. म्हणून परत दीपालीसाठी व्हेज थाळी मागवलं. अरे पूर्ण ओपन हा सर्व बाजूनी. आई शपथ खतरनाक आहे. अक्षरशः बर्फ पडलो असं वाटतं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज सर्व फॅमिली आहे. रोज गावची वेगळी असता, मुंबईची वेगळी असता, पण आज पूर्ण सर्व फॅमिली इली एकत्र. म्हणजे ही जेव्हा मुंबईत गेली होती तेव्हा आई पप्पा नव्हते, बाकी सर्व होते. तर आता आम्ही सर्व पण आपण आहे आबा तयारी करता. म्हणजे आज आम्ही सर्वजण जातो जेवका. कारण पप्पांका सर्वांका आम्ही हॉटेलात नेलेला जेवका, फक्त पप्पांका नेलेला नाही. तर त्याच्यासाठी जस्ट चिल म्हणून एक हॉटेल कुडाळच्या पुढे जरा. आणि त्या विठ्ठल थे ओरस्ता पोलीस स्टेशन का थे कामाक होतो, तेव्हापासून तो पण म्हणत होता थे जाऊचा, थे हॉटेल भारी आहे. आणि आता आम्ही पण जाणार आहोत त्याच मार्गे. त्यामुळे अगोदर म्हणला तिकडे जेवायचा आणि थैसून नंतर केस बघूक जायचा. तर असा आमचा आजचा दिवसाचा प्लॅन हा. तर पहिले आम्ही आता जातो जस्ट चिल का, ते मस्तपैकी जस्ट चिल होणार आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही ॲक्वारियम का जाणार. तर चला लेट्स गो जस्ट चिल. आता आम्ही सर्व गाडीत बसतो. हे बसले ना सर्व, हजेरी ऍडजस्ट झाले ना सर्व. माई बसला, आबा गंधर्व आणि हय कोण हा, पप्पा, आई, मनीष, जिया आणि दीपाली. पुढे आता लाव ना दरवाजा. हे विक्रम चल बाबा. आज विक्रमची गाडी घेतलं, मोठी गाडी. विठ्ठलाच्या गाडीत नाही बसत ना आम्ही सर्व. तर म्हणजे आम्ही चाललो आता. आणि ही आमची खाडी, कालवा वर इलेली असत, लोक बोसतात कालवा. काल आम्ही खाले कालवा, पण विरवाडीत आमका कालवा खाऊ भेटली नाही. गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही सर्व निघालो आणि आज पूर्ण फॅमिली आम्ही हो. बघूया धमाल तर होणार. सर्व पप्पा पण आहेत, लय दिवसांनी फिरूक बाहेर पडलेले आहेत. तर बघूया धमाल करणार आहोत आम्ही. चला लेट्स गो स्वीट फॅमिली, लेट्स गो. ही मोठी कलिंगडा बघून, लय मोठी कलिंगडा. आम्ही आहे गाडी थांबवलं आणि हाय जरा विश्रांती घेतो. आता वाजलेत 12 वाजलेत. तर थोडं आता आम्ही कलिंगड वगैरे खातो, ताण लागली होती म्हणून. सर्व बसले आहेत हे बघा. आणि एक अख्खा कलिंगड आम्ही घेतलं आणि हाय कापतं. 6 किलोचा कलिंगड हा बघा. 2 मोठे प्लेट भरून ठेवलेले आहेत. हे बघा खावा किती. कलिंगड खाऊन वगैरे आम्ही निघालो आणि मानगाव तिट्यावरसून लेफ्ट मारून आम्ही आतमध्ये येलो. तर तुमका ऍड्रेस वगैरे देऊ आम्ही. तुमका जर येऊचा असला तर नक्की येवा. आणि कसे टेस्ट वगैरे कशी हा ते आम्ही तुमका सांगतो. Your destination is on the left. तर आता आम्ही येऊन पोचलो जस्ट चिल. हे बघा, तर आम्ही येऊन पोचलो आता जस्ट चिल. चिल करणार आहोत. हे काय A1 ऑटोमॅटिक कार वॉश. तुम्ही गाडी धुवून घ्या आता बरोबर जेवेपर्यंत, बरा होऊन जाय. पार्किंग बिर्किंग पण हा आहे जागा भरपूर. जस्ट चिल का इलं आणि तुम्ही बघू शकता जबरदस्तच यांचा. आणि विठ्ठल म्हणता माझी गाडी धुवून घेते, लय धूळ बसली एकदम. म्हणजे ऐस पैसा जागा बिगा एकदम भारी आहे. हे चला मंडळी जस्ट चिल होऊया आपण. तर हे आता विठ्ठल कार वॉश करता. A1 ऑटोमॅटिक कार वॉश 450 रुपये. मस्त. म्हणजे आम्ही जेवेपर्यंत धुवून टाकशाल ना आता. हां हां चालेल. 15 मिनिटात एकदम पुसून बिसून चकाचक. ओके, ऑर्डर येईपर्यंत हे करून घेऊया ना. हा तू लाव. ह्याच्याने खालसून गाडी धुवता. हे बघ असलो प्रेशर राहतो बघा. भारीत काय ती सिस्टीम हा. आई शपथ मजबूत. आई शपथ. अरे लय फवारे मारता हो बाबा, लयच ऑटोमॅटिक आहे. हा बरोबर, हे सगळीकडे फिरणार वाटतं.
जबरदस्त सिस्टीम आहे काय ते. अक्षरशः बर्फ पडलो असं वाटतं. हे तुमच्याकडे का वाटतं ना, अजून कुठे नाही वाटतं. हे बघा, ह्या फक्त ॲटोमॅटिक होत नाही, ह्या फक्त हाताने जरा चोळून देतात. काय रे, ह्या ॲटोमॅटिक नाही होता. काही गंधर्व आबा पण बघू गेले, हे काय ॲटोमॅटिक होता आता बघू गेले. हे बघा, हा ते का बोलू घेत नाही, आबासारखं जातो. पण एकदम स्वच्छ साफ झाला. प्रेशर पण जबरदस्त आहे. आयुष्यावर पाणी लय उडता. हा मस्त एकदम क्लीन झाला. काय आहे वरती डायनिंग आहे बघू मिळत. चल जरा दाखवशील. मग वर बसू खावा होता, पण पत्रावळी हयच घातल्या नाही यांच्याने. चला वर जाऊन बघून या. खैसून जाऊचा आयसो ना हय काय प्रायव्हेट हा. ओके, ए सी आवडत आहे, नॉन ए सी. हां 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 हां, म्हणजे खोपच्यात बसूच असला तर हय होय ना. फॅमिली मग आम्ही हय बसलो असतो ना. फॅमिली तिथे बसतं. 9ची हा 9ची रेंज आहे आणि आम्ही रेंजच्या बाहेर होता होय ना. हा वर बाहेरसून जाऊचा लागा. चला परवीन पण आईली आई का वर बघून येतं. तर आता बाहेरसून जाऊचा वर. ही गाडी झाली की नाही तू. आता वर जातो आम्ही, बघूया काय हाता. हे वर बघून येऊया. चल विठ्ठल काय हाता. पप्पा पण येईल ना. जास्त चल. अरे हय काय बुफे काय घेऊन खायचा हवा आता काय बरं मग. अरे पूर्ण ओपन हा सर्व बाजूनी. आई शपथ खतरनाक आहे. जस्ट चिल एकदम. आणि हाय काय प्रोजेक्टर हा. मॅच वगैरे लावता, पिक्चर नाही लावत. आणि हाय काय, आणि हाय का पार्टी असता काय तेव्हा हाय देतात. आणि नॉर्मली बसूक पण देतात. मग आम्ही बसलो असतं, पहिला सांगितलंच नाही. हाय मस्त जंगलाच्या मध्ये बसल्यासारखं वाटतं. ह्या बघा असा वाटतं जंगलात जाऊ आणि असा मस्त खात जाऊ. अगदी भांडी बिंडी मस्त. ह्या काय भाताचा सूपसाठी. हा गरमागरम राहणार. आता काय ह्याच्या सूप हा की नाही हा ठेवायचं ना. फक्त सूपाचं रोवळे नाही. टोपूल विपूल काय नाही, फक्त सूपच. हे बघ काय फोटो बिटो काढता. एकदम भारीच वाटा वरती. तुका नाही जमणार बसू, तुझी हाईट केवढी, तू केवढा. खायचो लावता पिक्चर. माहेरची साडी दिसूचा ना. IPL असतात तेव्हा ना. माहेरची साडी नाही लावणार ना, म्हणजे आमच्या आईन बघितल्या नसते. तर खरंच भारी आहे. चला थंय स्टार्टर येल्याच. तर म्हणजे हे आमचो स्टार्टर येलो हा. अक्षरशः 3 टेबला भरून गेलेली आहेत. आणि आम्ही किती आहो मोजलास काय 13 किती 12. म्हणजे तुम्ही 12 आणि स्टार्टर 13. ना इन्साफी आहे. मग एकासाठी महायुद्ध होईत वाटतं. उरलेला कोण खाणार मग. डबल कोण. हा भावी आणि माई. कारण तीच दोघे हावरे आहेत. नाही तुम्ही हावरे नाही म्हणजे खाणारे आहात असा म्हणूच. तर मंडळी काय काय हा तुमका सविस्तर आम्ही सांगतो. हे क्रॅब तंदुरी आहे, पापलेट फ्राय, त्याच्यानंतर प्रॉन्स चिली, तवा फ्राय सुरमय, तंदुरी पापलेट, पहाडी टिक्का, मलाई टिक्का, सुरमय फ्राय. थांबा मी आता थंय जात आहे. त्याच्यानंतर चिकन लॉलीपॉप, त्याच्यानंतर शेजवान चिकन लॉलीपॉप, चिकन तंदुरी, ह्या मटन
ड्राय फ्राय आणि हे हा क्रॅब मसाला. काय क्रॅब शॅक शॅक क्रॅब शॅक शॅक नाव जबरदस्त आहे. तर आबाच्या पुढ्यातच आहे क्रॅब शॅक शॅक. आबा पॅक करणार आहे. तर तुम्ही मंडळी बघू शकता हे स्टार्टर किती आहेत ते. हे बघा आणि ते पण असे वेगवेगळे स्टार्टर आहेत. 2 पार्टमध्ये विभागूचा लागतं मला शूटिंग करूचा लागतं. तर आता हे वाटून खाऊचा मोठो टास्क हा. जबरदस्त सर्व स्टार्टर आहे हे तुम्ही बघू शकता. आई तू काय खाणार? सुरमई हवी ना तुका? सुरमई ठीक आहे. आणि पापलेट कोणा खावा? तंदुरी पापलेट कोणा खावा? ओके. तर आई का आहे ते? आई काय शिफ्ट का? हे चिकन वहिनी तुका काय हवा? हां लॉलीपॉप घे. हो ऐसून थंय घे. आणि दीपाली तुका काय? दीपाली ठरव काय तर तंदुरी काय सुरमई? तरी पण अजून एक खा तुझ्यासाठी. मग दोघं खातील ना. मग आपण दोघांनी काय घेऊया? सुरमई घेऊया काय? फ्राय पापलेट 2 पापलेट आहेत. हे दे फ्रायवाला आमका. तर पापलेट तंदुरी घेवा ना तुम्ही. मग हे हा ते काय आहे घ्या. आम्ही 12 जण अक्षरशः तुटून पडले आहेत. हे बघा आई काय खातं? पापलेट. पापलेट का सुरमई? सुरमई. काय नाही डोळ्यात झापडली घ्या तुझ्या होय होय. उन्हाची. किती वाजले? आणि आबा आणि वहिनी काय खातात? तंदुरी चिकन. हे बघा. आणि हे खेकडे नाही खाल्यान कोणी अजून. पप्पा पण सुरमईच खातात वाटतं. सुरमईचं मोठं तुकडं होतो हे बघा. आणि पापलेट आता वाटतं लय मोठा पापलेट होता बापरे. आणि त्यापेक्षा हे आता दीपालीने खेकडो घेतले ना तंदुरी खेकडो. मी सुरमई भारी आहे ना. मी नाही खाल्ले अजून. आणि या पापलेट तंदुरी पापलेट पण. आणि पापलेट एवढा मोठा ना बापरे लयच भारी आहे सर्व. आणि हे तंदुरी खेकडे खातात आहे. आणि ह्यो काय? तो बकऱ्यावर तुटून पडलो वाटतं. हे बघा सर्वजण काय काय खाता. ह्यो काय खाता? प्रॉन्स चिल्ली ना. प्रॉन्स चिल्ली बापरे जबरदस्त. आणि हा पापलेट खाता आहे बघ शेपडी जियासारखे. आणि भावी रवा फ्राय ना पापलेट. आणि खेकडा तंदुरी. आणि हय काय आहे अजून पहाडी टिक्का होता. मनीष खाता पहाडी टिक्का आणि चिकन लॉलीपॉप. हां गोन आहे. क्रॅब शॅक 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 कोणी हात नाही लावल्या ना. वहिनीनं आता चमचो लावल्या ना. ठेव बघा ना. घेतील तशी सवय आहे. तर वहिनीने क्रॅब सॅक सॅक घेतल्या ना. आता बघूया कसा खातात. आबाक पण आता देऊ आम्ही. आणि हे काय? मलाई. जियाने खायला नव्हतं जास्त होय ना. जिया तुका आवडलं वाटतं चिकन मलाई. तर हे सर्व स्टार्टर बघूनच माका वाटतं हेंका आता सांगूचा लागणार बस आमका म्हणून. एवढा आता स्टार्टर 13 स्टार्टर जण खाल्लेले आहेत. आणि अक्षरशः लूट माजवल्याने आहे. काय हवं तू? काय तंदुरी हवी? सुरमई आवडली? मी खाते आता. सुरमई आवडली तुका? सुरमई तवा फ्राय. हे कोणा काय काय आवडला तर सांगायचा लाईनीत. विठ्ठल तुका काय आवडला? मटन. हे हो मटनचं काय होतं ना? मटन ड्राय फ्राय. ड्राय फ्राय ते का आवडला? विठ्ठल भावी तुका काय आवडला? प्रॉन्स चिल्ली आणि पापलेट. जिया तुका? मलाई टिक्का. मलाई चिकन. हां मलाई टिक्का तोच पापलेट खायचा घ्या ना. हां तवा फ्राय. आणि आई तुका काय आवडला? सुरमई. वहिनी तुका काय आवडला? तंदुरी चिकन. आबा का काय आवडला? काय असा चांगला काय? चिकन ते का जास्त आवडलं. पप्पा तुमका काय आवडला?
सुरमय आयशो सुरमईवर जास्त ह्या झाला ग्रुप किलो मधल्या वाटचो. आणि मनीष तुका काय आवडला? काय तर चिकन. मायग्या तुका काय आवडला? पापलेट. आणि गंधर्व तुका काय आवडला? हा चिकन पाडी टिक्का होय ना, तो आवडला. हां ओके ओके. तर आता आम्ही हय स्टार्टर अक्षरशः लय लूट केलो आम्ही आणि सर्वच भारी होते स्टार्टर. आणि मी तंदुरी पापलेट खाल्लंय, चिकन खाल्लंय. फक्त हे शाक शाक गोवन आयटम खाऊचं राहुलं. क्रॅब शाक शॅक. तर आई तू खाणार आहे का? जरा टेस्ट बघ. शाक शॅक क्रॅब शाक शॅक. जात नाही तुला नाही पप्पा तुम्ही बघा. शाक शॅक गोव्याचा आहे तो आयटम, खायचो नाही तो गोवन पद्धतीचा आता. खेकडा शाक शॅक. तर आता आई चमच्याने घेता. तर बघूया आता काय करतात. नाही मोठं छोटं घे ना, डेंगू घे ना. नाही तू पेंदोच घे तुका ह्या होणार. दोन भाग म्हणजे कशी आहे टेस्टची आई सांग नंतर. गंधर्वाग आणि एका शेकव गावा आता विठ्ठला. शॅक शॅक काय आवडली? हा अजून ना सुरमय आई घाबरू नको खा तू. हे दे हेंका शाक शाक. तुका हवा घे हवा. बस झाला दमली वाटतं वय. चिकन खा घे बघू शाक शाक. तर आता हे दीपाली शाक शाक घेता व त्याच्या नावच एवढा युनिक हा. त्यामुळे खेकडा शाक शाक तो गोवन आयटम आम्ही घेतो. हे धर शाक शाक. तर हे विठ्ठल आता शाक शाक घेता. आणि काय ते का काय हवा? तुका काय हवा? हां हां क्रॅब तंदुरी हवा त्याला. घे घे काय हवा? हां हां चिकन हवा त्याला. मलाही चिकन दे ते का मलाही चिकन खा. हे गंधर्व घे लाजू नको. बघ ना जरा घाबरलं का शाक शाक. गंधर्व घाबरलो. हा आई कसा आता चटणी बिटणी शाक शाक चांगला. पप्पा नको म्हणतात चावणार नाही. हां ग्रेव्ही ती गोवन आहे ना. तर हे तुटून पडले सर्व. आणि आईन काय आई आणि पप्पाने सुरमईवरती जोर चढवल्याने आबा काय हवं काय झाडपालो खाता आबा. तर मंडळी खरंच जबरदस्त आमका वाटत होती दीपाली ती त्या दिवशी झालेली मुंबईत झाले समाधान मध्ये मोठी पार्टी झाली असा वाटत होता. पण जस्ट चिलमध्ये मला वाटतं सर्वात मोठी पार्टी झाली आतापर्यंतची. रेकॉर्ड ब्रेक करून टाकले सर्व होय ना. तर आता आमचा स्टार्टर आमचा ऑलमोस्ट संपत दिला. फक्त आता पापलेट राहला कारण मी शूटिंग करत राहला. एक साईड केलं आहे मी. ए साईड झाली आता बी साईड. हे बघा आणि एकदम ना असा व्हाईट हा. हवा एवढा मोठा बापरे. तो बघ काय करता. प्लेट पण मोठी आहे. तो काय करता? खायच तो शर्टा का पण लायलेला. काय लायलं असता शर्टा का? चिकन टिक्का लावला. टिक्को लावला. शर्टा का सुरमई तर लय भारीच होती. आणि पापलेट पण मोठा पापलेट आहे. एवढा मोठा पापलेट कोण देत नाही. एवढा मोठा देत नाही. हात अशा मोठा. आउट झाले म्हणजे सर्व केल्याने. अरे आउट नाही झाली ती मागतं. म्हणजे काय खरा नाही बाबा यांचा. आई फक्त काय सुरमईवरतीच डल्लो मारला नाही. माझघर काय खाल्लं होतं माहिती आठवतं तुका. आणि माका म्हणता नुसताच खायचा का. आता एक सवय झाली. आता विचारलं नाही कशासोबत खावचा डायरेक्ट खाल्या. पप्पा आमचे पहिल्यांदा चिले. पप्पा काय वाटला? वैता गेलो शूटिंग यांचं बघून.
काय आवडला? आपण सुरमई खाल्ल्या. हां तुका पापलेटच हवा. हा घे तिका द्यावं पापलेट. नाही ते का पापलेट नको नको झाला सुरमईच खायला. पप्पाने आज काय पप्पांना जास्त व्हेज आवडतं. प्रॉब्लेम तर मग त्याच्यासाठी पप्पांसाठी व्हेज थाळी मागवलं. पप्पा डाळ भात खावा, फक्त दही खाऊ नको. मासे खाला ना, दही ताक वगैरे पिऊ नको, तुम्ही सोलकडे पिवा. नाही विचारलं त्यांना, ते व्हेजच म्हणून सांगितलं. आणि वहिनीन ते मस्त साफ केला ना. वहिनी भारी साफ करतात. दाखव वहिनी बघ काय म्हणजे असा वाया काय घालवत नाही. आणि आईन पण बघ साफ केल्या. दीपालीन पण तसं साफ केला ना. आबा तर काय आला, आबा तर उचललं नाही. यांचा काय सरत नाही वाटतं अजून. हे अजून खातं गंधर्व काय खाता वाटतं. काय कचरा केला त्यांच्याने काय तुमच्या घातलेले बाबा काय केल्याने तर केल्याने. विठ्ठलान सर्वांचे सगळ्याचे चव घेतल्या. हे काय शाक का? नाही तंदुरी क्रॅब. तंदुरी क्रॅब तरी का तुम्हाला ओळख नाही ना. टेस्टी होती. हे बघा काय नाही आयुष्य भरलेलो हा खेकडो. हे तुमचे आहात वाटा समुद्रातले आहात. खायचे आहात ते वेंगुर्ल्यातले आहात ते का? ग्रेव्ही भारी चायनीज सारखी लागतात. हे घे खाऊन बघ. खेकडो खाऊन दे. तंदुरी आहे म्हणजे चुलीवर भाजलेलो. मग कसं बरं ना. हे खाऊन बघ. चुलीत भाजलेलो. का नुसता व्हेजच हवा. व्हेजच जबरदस्त सवाल. तंदुरी खेकडो घ्यावा आणि खाडीतलो नाही समुद्रातलो. आता आम्ही मेन कोर्सकडे वळलेले आहोत आणि आम्ही हाय मागवलं आहोत प्रॉन्स बिर्याणी, चिकन बिर्याणी, त्याच्यानंतर चिकन टिक्का मसाला, रोटी आणि पप्पांसाठी मागवलं व्हेज थाळी. आणि ती थाळी दीपालीक आवडली म्हणून परत दीपालीसाठी व्हेज थाळी मागवलं. आणि बटर चिकन हा त्या ह्या आमच्या लहान पोरांसाठी आम्ही मागवलं. आणि चिकन टिक्का मसाला गंधर्व, विठ्ठल, मी आणि आबासाठी मागवलं. आणि प्लस हे बिर्याणी असं आम्ही सर्व मागवलं. हाय पप्पांचा तोपर्यंत पप्पाने आटपल्याने भाजीও खावा. ही भाजी खावा कसली आहे ती छोलेची भाजी आहे. हे डाळीत बुडवून खावा. डाळ बघ कसली आहे ती. डाळ बघ कसली आहे ती घट्ट अशी. दाल तडका ती दाल तडका ती बघा खाऊन कसा लागा ती. घरची नाही गोडी डाळ नाही ती दाल तडका. पुन्हा एकदा हे सर्व तुटून पडलेले असतात. आणि गंधर्व काय खातं? गंधर्व चिकन टिक्का मसाला आणि रोटी. आणि माई बटर चिकन आणि रोटी. गंधर्व बटर चिकन रोटी आणि मी बटर चिकन परत टिक्का मसाला असं 2 खात आहे. पप्पा व्हेज थाळी, आबा पण चिकन. आणि आई आमची चिकन बिर्याणी खाता. वहिनी पण चिकन बिर्याणी खाता. आणि बिर्याणी विचार कोणाक चिकन बिर्याणी. हां ते का वाडा. आणि हय प्लेन राईस दिलो ह्या दोघवाल्यांचो. 2 थाळ्यांचो 2 आलो. आणि हय आता प्रॉन्स बिर्याणी एक रावली आहे. एका कोण अजून हात लावल्यान नाही. ते का द्यावा बिर्याणी. हां चिकन बिर्याणी द्यावा ते का थोडं. तर आबाग आता चिकन बिर्याणी हवी झाली आहे. तर आबा चिकन बिर्याणी खाता. तर फायनली आता मी बसलो आहे सर्वांना विचारून काय हवा नको होता. बाकीच्यांका काय हवा मी खाऊ ना. तो पहिला बटर चिकन नाही चिकन टिक्का मसाला पहिला घेतले. एक नंबर आहे. आहे बटर चिकन. घ्या बघ.
हे जेवा नाही जेव काय हव्या काय बोलला खायचं चिकन आवडला व्हिडिओ बटर चिकन घेतलं होतं तू बटर चिकन टेस्टी आहे काय टेस्टी आहे ह्या बघ भात डाळ खाता लहान पोरांना बटर चिकन आवडतं मनीष काय आहे तुका काय होतं बा बटर चिकन रोटी हवी का भात हवं काय होय चमच्यात खाता बटर चिकन चांगलं लागतं लहान मुलांना आवडणार टेस्टी आहे खात तुमका भात हो प्लेन वालो ग्रेव्ही हवी आंबा का काहीतरी वाडा आंब्याच्या ताटात काय नाही काय हवं का विचार हे बिर्याणी वाडा हो शेता बऱ्यापैकी सर्व आउट करून टाकलेला म्हणजे सर्व फिनिश करून टाकल्याने आहे बघ अक्षरशः वानर सेनेन हय हमलो केलेला आणि सर्व साफ करून टाकलेला आणि हय पप्पा आउट झालेत आमचे आउट ना पप्पा फलंदाज बाद आणि हय मनीष एक लास्ट ठेवला बाकी सर्वजण आउट आणि वहिनी आजच्या मॅचचे विनर ह्या मुंबईचे विनर आज हाय पण विनर झालेले आहेत आणि कॉम्पिटिशन पण आहे टफ आहे जरा मनीष आणि वहिनी ही स्लो आहे म्हणून मागे आहे पण आजची विनर वहिनीचा म्हणजे वहिनी 2 ट्रॉफी मारलेल्या आहेत आणि आता सोलकडी येतात ना फ्रेश आहे ना एकदम तर सोलकडी हा इले कलर जरा वेगळं दिसता हां हां हे ठेवून तू बघतो आता उडवतील आहे ते तू विचारून हो हे उडवणारे लय मोठे आहात हे पण कमी पडते नाही का आईन नको म्हणून सांगितल्या पण आता बघितल्यावर जरा म्हणता चांगला असते तर बरा झाला असता हे घे हे कसा सांगा सोलकडी कशी आहे सांगा एक अजून कशी आहे थंड पाडवू नका माई ग्लास पोडशी पप्पाने उडवल्याने हां हां चला चला बस झाले बस झाले हां हां माका हवी चोकोबार कॅन्डी बेल्जियन चॉकलेट पण फर्स्ट क्लास चॉकलेट पाहिजे चोकोबार घेतल्या नाही हे काय काय घेतलास कोण घेतलास बापरे मजा आहे तुमची हे बाहेरच खावा काय तर गाडीत घाण करशाल तर म्हणजे आता आमचं आहे जेवण वगैरे झाला ह्यांच्याने आईस्क्रीम घेतल्याने मजबूत पार्टी ह्यांच्याने केल्याने आज आणि काय ते वॉशरूम का वगैरे जाऊन हे बा येऊन पाडवल्या सावकाश खा गाडी मस्तच धुतलेल्या A1 ऑटोमॅटिक कार वॉश अक्षरशः मस्तच वॉश करून टाकल्या ना चमकता गाडी नुसती काय रे विठ्ठल अक्षरशः चमकता काय वय उडवल्या म्हणजे कशी झाली पार्टी मस्त एक नंबर ना सावंतवाडी जाऊचा विचार तर म्हणजे पार्टी आमची खरंच भारी झाली म्हणजे आम्ही म्हणत होतो की मुंबईत झालेली आमची सर्वात मोठी पार्टी होती तर नाही ही सर्वात मोठी पार्टी आहे आणि ह्या बा बिल तर लय मोठा झाला पण आम्ही लय जण होतो 13 लोक होतो आणि टेस्ट वाईज म्हणशाल तर जबरदस्तच हा म्हणजे प्रश्नच नाही एक नंबर हा सर्व तंदुरी पापलेट म्हणा किंवा ते चिकनचे आयटम तर भारीच होते बिर्याणी प्रॉन्स बिर्याणी चिकन बिर्याणी तर सर्व ठीक होता प्राईस बाकी पापलेट तर लयच मोठा पापलेट होता मी 2-2 हजाराची पापलेट आणतो तेवढी मोठी पापलेट त्याने तंदुरी आणि तवा फ्राय करून दिलेली होती आणि सुरमईची कुटा एवढी मोठी होती आणि एवढी फ्रेश होती बाप रे जबरदस्त आणि खरंच म्हणजे थोडा आतमध्ये त्याचा ॲड्रेस आम्ही देतो तुमका आणि हय नक्की तुम्ही येऊ शकता म्हणजे असा मुंबईसारखं हॉटेल आपल्या सिंधुदुर्गात आणि कार वॉशिंगची आम्ही गाडी धुवून घेतलं होतं हा युनिक वाटला तर एकंदरीत सर्व पार्टी वगैरे जबरदस्त झाली आमची लय मजा येईल आणि मेन म्हणजे पप्पांका हानूचा होता हॉटेल का तर विठ्ठलच्या माहितीनुसार ह्या हॉटेल का येलो आणि खरंच जस्ट चिल झालो आम्ही आता आम्ही जातो सावंतवाडी का केसरी ॲक्वारियम का म्हणजे केएस ॲक्वारियम का खरंच भारी आता आणि ती बघूची लय इच्छा होती ती आज आम्ही इच्छा पूर्ण करणार आहोत कारण 2 दिवसांनी आमका परत मुंबईत जाऊ झाला त्याच्या अगोदर आम्ही ते जातो
आणि त्याच्यात आहे वाटेत आम्ही हाय जेवलो. त्यामुळे ह्या व्हिडिओचं हयच आम्ही एंड करतो, कारण तो व्हिडिओ परत हा, त्यामुळे तो लय मोठो होय. त्यामुळे तो व्हिडिओ आम्ही हयच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं हे प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, येवा जस्ट चिल पण आपलाच असा. बाय.